नमस्कार. आज आपण काजू मसाला बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 वाटी काजू घेतलेले आहेत आणि आता हे भाजून घ्यायचे. 1 पाव चमचा तेल घालून आता हे भाजून घेऊ. 1-2 मिनिटं परतून घ्यायचंय. इथे बघा काजू भाजलेले आहेत, पण आता काढून घेऊ. ह्याच कढईमध्ये 1-2 ते 3 चमचे तेल घालून कांदा परतून घेऊ. इथे मी 1 कांदा घेतलेला आहे आणि उभा चिरून घेतलाय. हे आता लाल होईपर्यंत परतून घ्यायचंय. कांदा लाल झालेला आहे, पण आता याच्यामध्ये टोमॅटो घालू. इथे मी 1 टोमॅटो चिरून घेतलेला आहे. हे टोमॅटो सुद्धा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. इथे बघा टोमॅटो भाजलेला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि याला आता गार होऊ द्यायचंय. इथे मी 1 मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्या भांड्यामध्ये गार झालेला कांदा घालू. कांदा, टोमॅटो आणि आपण काजू परतून ठेवले होते त्यातले थोडे काजू घालू आणि आता याला वाटून घ्यायचंय. याच्यामध्ये पाणी न घालता बारीक वाटून घ्यायचंय. हे बघा हे वाटून घेतलेलं आहे एकदम बारीक. आणि आता इथे कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालू. तेल तापलेलं आहे. याच्यामध्ये 2 लवंग, 1 वेलची, 1 अर्धा इंच दालचिनी घालू, 1 तमालपत्र आणि आलं लसूण पेस्ट घालायचं 1 चमचा. ते 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालते आणि छान असं परतून घ्यायचंय. आलं लसूण पेस्ट छान परतलेला आहे. तर याच्यामध्ये वाटून घेतलेलं वाटण घालू. हे वाटण आता छान परतून घ्यायचंय. या वाटणमध्ये काजू घातलेले आहे, त्यामुळे खाली लागू शकते. सारखं हलवत राहायचंय. आता हा मसाला छान तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचंय बारीक गॅसवर. इथे बघा मसाल्याला तेल सुटलेलं आहे. ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, लाल तिखट 1 चमचा, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. इथे मी अर्धा चमचा कसुरी मेथी घातलंय. आता इथे चवीपुरतं मीठ घालून छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. ह्याला बघा तेल सुटलेलं आहे. ह्याच्यामध्ये 2 वाटी गरम पाणी घालायचंय. हे बघा खूप पातळ पण नाही करायचंय. त्याला उकळी आलेले आहे. परतून घेतले होते ते काजू घालू आणि ह्याला आता 5 मिनिटं झाकून ठेवू. बारीक गॅसवर शिजवून घ्यायचंय. एकदम मोठा गॅस ठेवला तर खाली लागू शकते. ते 5 मिनिटं झालेले आहेत. हे बघा छान शिजलेला आहे. पण आता गॅस बंद करू. ह्याच्यामध्ये बारीक चिरून कोथिंबीर घालू. हे तुम्ही चपाती बरोबर, नान बरोबर, फुलकी बरोबर खाऊ शकता. काढून घेऊ. जर माझी व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.